कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलच्या उक्षकाक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. नवरात्रीच्या अष्टमी निमित्तान गोमाता पूजा. कारवार. नवरात्रीच्या अष्टमी निमित्तान गिंडी देवस्थान किन्नर कमिटी आणि गावच्या लोकांनी गोमाता पूजा किन्नरा भितर गिंडी देवस्थानाकडे केली. ही पूजा कारवारचे वकील, समाजसेवक आणि हिंदूवादी विचाराचे नागराज नाईक हेमगेल हातीन झाली. या गोमाता पूजेक विश्व हिंदू परिषद, सनातन गोमाता ट्रस्ट आणि कर्नाटक राज्य सनातन धर्म संरक्षण मंचाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजर आशिल्ले. ही गोमाता पूजा करून समाजाक एक आदर्श घाण दिलो की गोमाता पूजा ही हर एक देवळात आणि घरात जाऊ जाय आणि हर एकट्यान आपल्या घरात एक गोमाता पोसचेसाठी विचार करू जाय. तसेच पोशिल्या जनावरांक सांभाळ करू जाय. ना तर आम्ही आज पळयतात हरवळ गरवा रस्त्यार गावच्या गल्ली गल्लीत दिसाना आणि रात्रीन फिरताना दिसतात. ह्याचो फायदो घेऊन काही लोक या गरवाक धन कत्तल करसाठी व्हरतात आणि काही गरवा रस्त्याचेर फिरते आशिल्ल्यान अपघातात मरण पावतात. तेजेन प्रत्येक मनशान पोशिल्या गरवाक भायर हरवळ सोडनोचो अशें ह्या पुजेचो उद्देश आसा. आणि या गोमाताचें म्हत्व कितें आमच्या धर्मा भितर हे बी तेमी या कार्यक्रमा अंतर्गत सांगले. परमेश्वरी प्रार्थना समर्पयामि नमस्करोमि. अधिकानि च पापानि जन्मान्तरकानि च तानि तानि नश्यन्ति प्रदक्षिणं पदे पापो भवति पापात् पापो कर्मः दैवान् प्रजादेवा शरणागतवत्सला अधिपरमेश्वरं सदा ब्रह्मार्पणम्. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. नवरात्रीच्या निमित्तान राज्य भाजपा उपाध्यक्ष श्रीमती रुपाली नाईक हेमगेली देवस्थानाक भेट. कारवार. नवरात्रीच्या निमित्तान आज राज्य भाजपा उपाध्यक्ष श्रीमती रुपाली नाईक हेमी कारवारच्या बाड दुर्गादेवी देवस्थान, अंकोला शांतादुर्गा देवस्थान, बेळंबर दुर्गादेवी देवस्थान, कोडसणी शांतिका परमेश्वरी देवस्थान तसेच अमदळी भूदेवी देवस्थानाक भेट देऊन हूट अर्पण केली आणि देवीले दर्शन घेतले. अमदळी ब्रह्मदेव वाडा दुर्गादेवीचे दर्शन घेतले. या वेळार पक्षाचे प्रमुख, कार्यकर्ते आणि सार्वजनिक हजर आशिल्ले. गोकर्ण गुहेत मेळिल्ली रशियन बायल आणि तिगेली भुरगी सुरक्षित आपल्या देशात. कारवार. विजाची मुदत जाल्यानंतर सुद्धा
कारवार जिल्ह्यातल्या गोकर्णांच्या गुहेत आपल्या 2 भुरग्याबरोबर रवती आशिल्ली रशियन बायल नीना कुटिना वय 40 हिका अखेर गोकर्ण पोलिसान सुरक्षित रशियात परत धाडून दिले। तिगेली भुरगी प्रेया वय 6 आणि अमा वय 4 हेमका बी बरोबर धाडून दिले। हेमका बेंगळूर आंतरराष्ट्रीय विमानतळावेल्यान सुरक्षित धाडून दिले। तिगेल घोव रशियात रावता जाल्यार आपल्या घोवा बरोबर काही वैयक्तिक मतभेदा लागून ती भारतात आपल्या भुरग्याबरोबर रावताली। तिगेल घोवान बेंगळूर उच्च न्यायालयात अर्ज दाखल करून बायलेक आणि भुरग्याक परत आपल्या देशात धाडून दिवच्याक विनंती केली। नंतर या अर्जाचेर चौकशी करून या रशियन बायलेक आणि भुरग्याक परत आपल्या देशात धाडून दिवचे आदेश दिले। दरम्यान गोकर्ण पोलिसान नीना आणि तिगेल्या भुरग्याली DNA तपासणी करून भुरगी तिगेलीच असे स्पष्ट केले। न्यायालयाच्या आदेशानुसार सगळे औपचारिकता पूर्ण करून अखेर नीना कुटिना आणि तिगेल भुरग्याक परत रशियात धाडून दिले। आज हे तिघी जण सुरक्षित रशियात दाखल झाल्याची खबर पोलिसांनी दिला। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा। आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना, कारवारातच मेळटा। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेयर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच ACN बिर्ला ओपस पेंट वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मिळतात। जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात। सगळे तऱ्हेचे खिळे मोळे स्क्रू नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार। अधिक माहितीसाठी स्क्रीनचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।